जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी कीर्ती मॅमचे फोटो यूज करून इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग असलेल्या न्यू सॉन्गवर स्टेटस व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे। जर तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची गरज लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.𝗏𝗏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 
पासवर्ड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही मिळेल, त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि तुम्ही अजूनही इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन करून घ्या, कारण आपण तिथे आपले डेमो व्हिडिओ अपलोड करत असतो. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो. ओके, तर मित्रांनो, डेमो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या वेबसाईटवर जाऊन बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. जर तुमच्याकडे आपलं लेटेस्ट व्हर्जनचं अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली अलाइट मोशन ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली प्लसचा आयकॉन दिसत असेल, त्याच्याच राईट साईडला तुम्हाला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसेल. सिम्पली त्या याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपली बिटमार्क प्रीसेट इथून ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला बिटमार्क प्रीसेट बनवून दिलेले आहे, जेणेकरून तुमचे जे काय बीट्स आहे ते ॲक्युरेट तयार होतील. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं ते आपले पहिलेच 2 मोठे मोठे गॅप आहे, तर इथं आपले 2 इमोजी लागणार आहे. तर एवढी साईट आपल्याला सोडून द्यायची आहे. त्यानंतर जे काही छोटे छोटे बीट्स दिसतील तिथपर्यंत सिम्पली जायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपला लोगो इथं आपण सर्वात आधी डिलीट करून टाकूया. त्यानंतर मित्रांनो, सॉन्ग जर ऐकायचं असेल तर तुम्ही सुरुवातीपासून ऐकू शकता. तर मित्रांनो, सिम्पली आपण 13.18 सेकंदांपर्यंत आल्यानंतर आता इथं आपल्याला कृती मॅमचे फोटो ॲड करायचे. तर फोटो ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून मी तुम्हाला एक फाईल दिलेली आहे 𝗚𝗏 नावाची. तर इथे फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला कृती मॅमचे खूप सारे फोटो दिले आहेत. तर इथून तुम्ही फोटो ॲड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला अजून फोटो मिळतील, तिथून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढचं ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. ॲरोचं ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्हाला जो राईट साईडचा उरलेला पार्ट आहे तो कट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे 2 रेड लाईनच्या मध्येच आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला सर्व फोटो शेवटपर्यंत इथं ॲड करून घ्यायचे. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये आणि आपला व्हिडिओ मोठा होऊ नये, त्यासाठी मी पहिलेच फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी कृती मॅमचे सर्व फोटो इथं ॲड करून घेतले 2 रेड लाईनच्या मध्ये बरोबर. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला आपली झिप फाईल इथून ओपन करून घ्यायची आहे. झिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला एक 8 सेकंदांचा बॅकग्राऊंड व्हिडिओ दिला आहे, त्याला सिम्पली तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून सिम्पली याला तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथपर्यंत हा जो काय बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे तो ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे जे काय आपले 2 बिट मार्क्स आहे तिथपर्यंत आपल्याला बॅकग्राऊंड व्हिडिओ ठेवायचा आहे, पण तोपर्यंत आपला बॅकग्राऊंड व्हिडिओ कमी पडतो आहे. तर त्यासाठी सिम्पली त्या व्हिडिओवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे 2 नंबरचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून या लेअरला तुम्हाला डुप्लिकेट करायचे आहे. त्यानंतर ही खालची लेअर सिम्पली तुम्हाला इथपर्यंत न्यायची आहे, आपल्या दुसऱ्या बीट मार्किंगपर्यंत. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली इथपर्यंत जाऊन तुम्हाला खालच्या लेअरवर क्लिक करायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने इकडचा पार्ट तुम्हाला कट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बरोबर ही जी काय लेअर आहे ते इथपर्यंत ॲड होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता सुरुवातीला जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली झिप फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे. झिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो, पहिला इमोजी तुम्हाला हा ॲड करायचा आहे. हा ॲड केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून सिम्पली इथं तुमचा इमोजी ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जायचं आहे. 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने हा जो काही इमोजीची साईज आहे ती तुम्हाला अशा प्रकारे छोटी करून घ्यायची आहे.
तर साईज छोटी केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला पहिल्या बीट मार्किंगपर्यंत जायचं आहे आणि या इमोजीला तिथपर्यंत सेट करून टाकायचं आहे। दुसऱ्या नंबरच्या सहाय्याने तुम्ही इथपर्यंत या इमोजीला एक्सटेंड करून घ्याल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला 8.5 सेकंदांपर्यंत यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, अजून एक आपला दुसरा इमोजी इथं ॲड करून घ्यायचा आहे। तर चला मित्रांनो आपण हा जो काही इमोजी आहे तो इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन याची पण आपण तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने साईज छोटी करून घेऊया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे साईज छोटी झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर 2 वेळेस क्लिक करायचं आहे। त्यानंतर बॅक जाऊन तुम्हाला हे जे काही 2 नंबरचा ऑप्शन दिसेल त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे। याने काय होईल मित्रांनो तुमचा जो काही इमोजी आहे तो शेवटपर्यंत इथपर्यंत एक्सटेंड होऊन जाईल। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इमोजी ॲड झालेले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता इथपर्यंत जायचं आहे 13.18 सेकंदपर्यंत जिथून आपण मॅमचे फोटो ॲड केले। त्यानंतर इथून आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपली जी फाईल ओपन करायची आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला एक शॅडो PNG ॲड करून घ्यायची आहे। तर शॅडो PNG ॲड करण्यासाठी आपण एक झिप फाईल ओपन करून घेऊया। त्यानंतर ही शॅडो PNG इथून ॲड करून घेऊया। त्यानंतर सिम्पली या शॅडो PNG तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्मचा ऑप्शनचा वापर करून तुम्हाला अशा प्रकारे या शॅडो PNG खाली सेट करायचं आहे। त्यानंतर तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने आपण याची साईज थोडी वाढवून घेऊया। तर मित्रांनो बॅक येऊन सिम्पली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून याची ओपेसिटी तुम्हाला 90पर्यंत ठेवायची आहे। तर 90पर्यंत ठेवल्याने तुमचा जो काय व्हिडिओ आहे तो फोटो लेअर खाली जास्त दिसायला लागेल। त्यानंतर आपल्याला इथं पण एक इमोजी ॲड करायचा आहे। त्यासाठी सिम्पली आपण प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपली झिप फाईल ओपन करून घेऊया आणि इथून तुम्हाला मी एक PNG दिली आहे। तर ही PNG तुम्हाला अशा प्रकारे इथं खाली सेट करायची आहे। तर इथं खाली आपण सेट करून घेऊया मित्रांनो। त्यानंतर सिम्पली तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने तुम्हाला याला अशा प्रकारे खाली सेट करायचं आहे। तर ही PNG सेट झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे। बॅकच्या ऑप्शनचा वापर करून बॅक जायचं आणि हे जे काय 2 नंबरचं ऑप्शन दिसेल त्याच्या सहाय्याने ही जी काही PNG ती शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायची आहे। तर आता मेन पार्ट म्हणजे मित्रांनो आपल्याला इथं शेक प्रीसेट ॲड करायचे आहे। तर शेक प्रीसेट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आणि मी जी काही शेक प्रीसेट लिंक तुम्हाला वेबसाईटवर दिलेली आहे ती तुम्हाला इथून ओपन करायची आहे। ही लिंक ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो काय पहिला इमोजीचा इफेक्ट दिसायचा असेल तर सिम्पली त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन डॉटवर क्लिक करून इथून हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपण बॅक जाऊया आणि आपली जे बिटमार्क प्रीसेट आहे ती इथून ओपन करूया। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपले जे काय पहिले 2 इमोजी दिसतील तुम्हाला इमोजीवर क्लिक करायचं आहे सिम्पली तुम्हाला। त्यानंतर इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून इथून पेस्ट इफेक्ट। तर अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या इमोजीला पण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे 2 इमोजीसला आपला इफेक्ट हा ॲड झालेला आहे। त्यानंतर सिम्पली फोटोला ॲड करण्यासाठी आपल्याला बॅक जायचं आहे आणि आपली शेक प्रीसेट लिंक ओपन करायची आहे। शेक प्रीसेट लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला इमोजीच्या खाली जो काही फोटो दिसेल 2 नंबरचा सिम्पली त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून याला इफेक्टला कॉपी करायचे आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर परत आपण बिटमार्क प्रीसेट ओपन करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला पहिले जे काही 2 फोटो दिसतील या 2 फोटोंना तुम्हाला ही इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर दुसरा इफेक्ट आपण सिम्पली इफेक्टमध्ये जाऊया 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर अशाच प्रकारे आपण या दुसऱ्या इमेजेसला पण हा इफेक्ट पेस्ट करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला जो काही शेवटचा फोटो असेल आपला तर या फोटोला सिम्पली हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यानंतर आपण बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट लिंक इथून ओपन करून घेऊया। त्यानंतर मित्रांनो हा जो काही तिसरा इमेजेस दिसेल तुम्हाला तर याचा इफेक्ट सिम्पली तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे। तर याचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपण परत एकदा आपल्या बिटमार्क प्रीसेटमध्ये जाऊया। त्यानंतर आपले आता 2 फोटोला आपण इफेक्ट ॲड केला होता। त्यानंतरच्या आपल्याला सर्व फोटोंना इफेक्ट हा ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर हे जे काही छोटे 3 इफेक्ट आहे त्यांना आपल्याला वेगळा इफेक्ट ॲड करायचा आहे। तर चला मित्रांनो व्हिडिओ स्टॉप करून मी हे जे काय मधले फोटो आहेत आपले मोठे मोठे तर यांना इफेक्ट पेस्ट करून घेतो। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हे जे काय मधले फोटो होते त्यांना मी इफेक्ट ॲड केला आहे। तर सिम्पली आपल्याला 3 इमेजेसला इफेक्ट ॲड करायचा आहे। तर आपण सिम्पली बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट लिंक ओपन करून घेऊया। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला शेवटचा फोटोचा इफेक्ट येत असेल सिम्पली त्याला कॉपी करायचा आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर आपले जे काही 3 फोटो आपण मध्ये सोडले होते तर त्या 3 फोटोंना आपल्याला इफेक्ट सिम्पली इथून पेस्ट करून घ्यायचा आहे।
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपले जे काय 3 फोटोंना इफेक्ट आहे ते इथून ॲड झालेले आहेत। त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता या इमेजेसवर पार्टिकल इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी सिम्पली आपण 13.18 सेकंदांपर्यंत जाऊया। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आपल्याला। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली जीप फाईल तुम्हाला इथून ओपन करायची आहे। तर जीप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली शेवटचा इफेक्ट बघू शकता। तर आपला लाईटनिंगचा जो काही इफेक्ट आहे सिम्पली त्याला आपण इथं ॲड करून घेऊया। या इफेक्टला ॲड केल्यानंतर तुम्हाला आता खाली काहीच सगळं काळं दिसत असेल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनचा ऑप्शन दिसेल डार्कनच्या खाली, त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून याला स्क्रीन करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा जो काय पार्टिकल इफेक्ट आहे तो पण इथं ॲड झालेला आहे। त्यानंतर सिम्पली आता तुम्हाला शेवटच्या फोटोपर्यंत जायचं आहे। ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून उरलेला पार्ट आहे तो 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या साहाय्याने इथून कट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला ही जी काही स्पेस दिसत असेल इथं, तर त्या स्पेसवर तुम्हाला दाबून धरायचं आहे अशा प्रकारे। त्यानंतर सिम्पली शॅडो पेंजिंगच्या खाली ही लेअर ॲड करायची आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हा जो काही व्हिडिओ इथं तयार झालेला आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं लोगो ॲड करून घ्यायचा आहे। तर लोगो ॲड करण्यासाठी सिम्पली आपण सुरुवातीला जाऊया, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन ज्या फाईलमध्ये तुमचा लोगो असेल तर ती फाईल तुम्हाला ओपन करून लोगो ॲड करून घ्यायचा आहे। लोगो ॲड केल्यानंतर सिम्पली या लोगोला आपल्याला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्मचा वापर करून रोटेशनच्या ऑप्शनवर क्लिक करून आपण या लोगोला उभा करून घेऊया। त्यानंतर सिम्पली याची साईज छोटी करून याला आपल्याला अशा प्रकारे कोपऱ्यात सेट करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो बॅक जाऊन तुम्ही ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीचा वापर करून कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन याला सिम्पली ओव्हरले करून घ्या। त्याने काय होईल मित्रांनो, तुमचा लोगो हा व्यवस्थित दिसून येईल जिथं आपला लाईटनिंग इफेक्ट दिसेल तिथं। तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे। तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला एक शेअरचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर व्हिडिओच्या समोर तुम्हाला एक ॲरोचा ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करून सिम्पली याची क्वालिटी तुम्हाला 1080 पिक्सलवर करून घ्यायची आहे। त्यानंतर सिम्पली याची क्वालिटी इथून सेट करू शकता। तर इथून तुम्ही रिझोल्युशन आणि क्वालिटीची सेटिंग करू शकता मित्रांनो। त्यानंतर सिम्पली एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे। 1 ते 1.5 मिनिटात तुमचा पूर्ण व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन तयार होईल। त्यानंतर सिम्पली सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। टोनी कशाला थांबलास रे, वाजव की।